कल्याण के सुभाष नगर परिसर में इन दिनों नलों में गंदा पानी आने की शिकायत की जा रही है। बताया जा रहा है कि यहाँ की पाइपलाइन पुरानी और सड़ी हुई है, जिसमें गंदा पानी पेयजल के साथ मिल जाता है। आइए लेते इस पर अधिक जानकारी। माझं नाव आहे संजय आनंद निकम। मी चाळ नंबर 6 म्हणजे मी सुभाष नगरचा रहिवासी आहे। तर आमच्या म्हणजे 5 नंबर चाळीला म्हणजे पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, तर मी त्यांच्याबरोबर मी इथे मी आलेलो आहे। तर त्यांना पाणी म्हणजे दूषित येतं आणि मग त्या पाण्याचा म्हणजे तो प्रेशर पण म्हणजे कमी येतो। आम्ही त्याच्या आधी पहिलं 3 वर्षापूर्वी आम्ही दिलं होतं निवेदन, पण त्याच्यावरती काही नाही झालं। मग आता आम्ही म्हणजे आमचा म्हणजे सगळ्यांचा जे आईला जातो आम्ही सगळेजण आलो इथे पुढची पार्टीमध्ये। अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, अधिकारी बोलले ठीक आहे आम्ही म्हणजे तुमच्या याच्यावरती काहीतरी म्हणजे आम्ही काही प्रयत्न वगैरे करू असे बोलले अधिकारी। पाणी नाही आलं तर काय करायचं? पाणी नाही आलं तर मग काय तर मग ते पुढचं पुढे बघता येईल। गेले 2 ते 3 वर्षापासून आमच्या पाण्याच्या समस्या आहे। आम्ही 2 वेळा अर्ज करूनही आमच्या समस्या सुटल्या गेल्या नाही, म्हणून आम्ही सगळ्याजणी मिळून पुरुष वर्ग व महिला वर्ग इथे KDMC मध्ये जमा झालेलो आहे। काय समस्या? पाण्याचं पाणी कमी प्रमाणात येत आहे आणि पाणी खूप घाण येत आहे। 2 ते 3 वर्षापासून आहे हा त्रास। हो, भेटलेलो, अर्जही केलेला, त्यांनी प्रयत्न करूनही काही झालं नाही, म्हणून आम्ही सगळेजण इथे KDMC मध्ये जमा झालो। हो, झाली। अधिकाऱ्यांनी सांगितलंय की आम्ही प्रयत्न करू। कोणार्क, अपना शहर अपनी बातें।